उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। कुणकेश्वर मंदिरात जाताय तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे। कुणकेश्वर देवस्थानच्या वतीने अतिशय महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय। कोकणची दक्षिण काशी म्हणून संबोधल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र कुणकेश्वर मंदिरामध्ये वस्त्र संहिता म्हणजेच ड्रेस कोड लागू करण्यात आलाय। तसेच या नियमांमुळे कुणीही दर्शनापासून वंचित राहू नये यासाठी सुविधा उपलब्ध करण्यात आल्या। कुणकेश्वर मंदिरात श्रावणी सोमवारी भाविकांची गर्दी असते। आता दर्शनासाठी भाविकांची गर्दी पाहायला मिळते। त्याचप्रमाणे श्रावणी सोमवार निमित्त भक्तांना सुलभ दर्शन व्हावं यासाठी देवस्थान ट्रस्टच्या वतीने नियोजन करण्यात आलंय। यावेळी माजी सरपंच गोविंद घाडी, संजय आचरेकर, संतोष वाळके, व्यवस्थापक रामदास तेजम, सुधाकर नानेरकर पदाधिकारी उपस्थित होते। पाहुया ड्रेस कोड याबाबत काय निर्णय घेण्यात आला। देव कुणकेश्वर देवस्थान ट्रस्ट तर्फे वस्त्र संहिता लागू करण्यात येत आहे। यासाठी भाविकांना एक विनम्र आव्हान आम्ही करत आहोत की येणाऱ्या भाविकांनी देवस्थानला सहकार्य करून वस्त्र संहिताचे पालन करावे, जेणेकरून देवस्थान प्रशासनाला योग्य ते प्रशासन करता भाग पडेल। तसे वस्त्र संहितेचा भाग बघितला तर येणाऱ्या भाविकांनी फाटलेल्या जीन्स किंवा उत्तेजक कपडे असे कुठलेही परिधान करून येऊ नये, जेणेकरून आपली हिंदू संस्कृती जपली गेली पाहिजे आणि येणाऱ्या भाविकांनी आपल्या हिंदू धर्माचं पालन करून आपल्या मंदिराचे एक भाविक आणि पवित्र राखण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे। जेणेकरून कुठल्याही भाविकाला येताना जर हा निर्णय माहीत नसेल त्या निमित्त देवस्थान ट्रस्टतर्फे त्याची सुविधा देण्यात येणार आहे। त्यासाठी देवस्थानकडून पंचा, त्यानंतर उपर्ण, शाल असे साहित्य तिथे ठेवण्यात येणार आहे, जेणेकरून येणाऱ्या भाविकाला कुठल्याही दर्शनाशिवाय मागे जाता येऊ नये। तरी देवस्थानतर्फे आवाहन करण्यात येत आहे की या निर्णयाचा प्रत्येक भाविकाने अंमलबजावणी करावी, जेणेकरून देवस्थान प्रशासनाला सहकार्य होईल। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।